तर मित्रांनो, आपण ट्रान्सफॉर्मर मधील लास्ट टॉपिक आता बघत आहे. या टॉपिकचं नाव आहे इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्सफॉर्मर. तर या टॉपिकवरचे आपल्याला न्यूमरिकल विचारले जाऊ शकतात. मोस्ट ऑफ द टाइम यावरची छोटे छोटे न्यूमरिकल्स विचारले जातात. तर आपण हा टॉपिक आता क्लिअरली बघणार आहे की इफिशियन्सी ऑफ ट्रान्सफॉर्मर नक्की असते काय. ठीक आहे, तर कुठल्याही डिव्हाइसची इफिशियन्सी आपण कशाने डिनोट करतो? इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्सफॉर्मर इज जनरेटेड बाय आउटपुट पॉवर डिवायडेड बाय इनपुट पॉवर. आउटपुट अपॉन इनपुट हा जर रेशो असेल तर ते असतं इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे, तर मी तर काय लिहिलं, आउटपुट अपॉन इनपुट. देन इनपुटला मी अगेन असं लिहू शकतो का की आउटपुट प्लस लॉसेस, कारण की आपण जे इनपुट देतो त्यातूनच आपल्याला आउटपुट मिळतं आणि त्यातलेच काहीतरी लॉसेस होतात. म्हणून इनपुटला मी तर असं लिहिलंय आउटपुट प्लस लॉसेस. देअर फॉर इफिशियन्सी इज इक्वल्स टू आउटपुट डिवायडेड बाय आउटपुट प्लस लॉसेस. नाव ह्यालाच आणखीन मी असं लिहू शकतो का, आता आउटपुट म्हणजे काय असतं? आउटपुट म्हणजे नथिंग बट इनपुट आणि त्याच्यातून लॉसेस मी वजा केले की आपल्याला मला आउटपुट मिळतं. बरोबर. जसं मी इनपुट म्हणजे काय म्हटलं, इनपुट म्हणजे आउटपुट आणि लॉसेस असतात. त्याचप्रमाणे आउटपुट म्हणजे काय, इनपुट मायनस लॉसेस. म्हणून मी ते लिहिलं इनपुट मायनस लॉसेस डिवायडेड बाय हा इनपुटचा ऍज इट इज. मग हे इफिशियन्सीला आपण या टर्म्स मध्ये रिप्रेझेंट करतो, म्हणजे इन द फॉर्म ऑफ आउटपुट आणि लॉसेस आणि इन द फॉर्म ऑफ इनपुट आणि लॉसेस. तर हे दोन असे फॉर्म्युले आहेत त्याचे. ठीक आहे, तर आता ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी आपण कशी बघणार? तर इफिशियन्सी ऑफ अ ट्रान्सफॉर्मर इज गिव्हन ॲज आउटपुट डिवायडेड बाय आउटपुट प्लस लॉसेस. या फॉर्म्युल्याने आपण क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे इफिशियन्सीचे. ठीक आहे, तर आउटपुट काय असतं? नेहमी आउटपुट असतं व्ही आय कॉस फाय. ते मी ते लिहिलं, आउटपुट इज इक्वल्स टू व्ही आय कॉस फाय. ठीक आहे, अगेन मी ते लिहिलं व्ही आय कॉस फाय. आउटपुट हे आणि इथं पण आउटपुट आहे, म्हणून आउटपुट काय आलं? व्ही आय कॉस फाय. तेच मी लिहिलं व्ही आय कॉस फाय प्लस लॉसेस. नाव व्होल्टेज व्ही म्हणजे व्होल्टेज, आय म्हणजे करंट, म्हणून त्याला मी व्ही ए. आपल्याला हे माहिती आहे ट्रान्सफॉर्मरची रेटिंग कशामध्ये असते? ट्रान्सफॉर्मरची रेटिंग किलोवॅट मध्ये असते का के व्ही ए मध्ये असते का के व्ही ए आर मध्ये असते? तर ट्रान्सफॉर्मरची रेटिंग ही व्ही ए रेटिंग मध्ये असते. तर ही व्ही ए रेटिंग इथे लिहायची असते. तर तुम्हाला एक शॉर्ट मध्ये सांगतो की ती ट्रान्सफॉर्मरची रेटिंग व्ही ए मध्ये का असते? कारण की ट्रान्सफॉर्मर मध्ये होणारे जे आयर्न लॉसेस आहेत ते फंक्शन असतात फ्रिक्वेन्सी आणि व्होल्टेजचं. त्यामध्ये व्होल्टेज आणि ट्रान्सफॉर्मरमध्ये होणारा कॉपर लॉस असतो तो फंक्शन असतो करंटचा, म्हणून एम्पियर्स. म्हणून ट्रान्सफॉर्मरची रेटिंग ही व्ही ए मध्ये असते, किलोवॅट मध्ये नसते. ठीक आहे, म्हणून हे व्ही ए रेटिंग जे आपल्याला दिले किंवा के व्ही ए रेटिंग जे आपल्याला दिले ती इथं इंटू कॉस फाय पॉवर फॅक्टर डिवायडेड बाय व्ही ए इंटू अगेन कॉस फाय प्लस पी आय म्हणजे आयर्न लॉसेस प्लस पी सी यू म्हणजे कॉपरचे लॉसेस. ठीक आहे, तर हे झालं आपलं इफिशियन्सीचं. तर ह्याला अगेन मी ब्रॉडमध्ये कसं लिहिणार? व्ही ए कॉस फाय डिवायडेड बाय व्ही ए कॉस फाय प्लस पी आयचं पी आय ॲज इट इज प्लस पी सी यू कॉपर लॉसेस. कॉपर लॉसचं कसं? आय स्क्वेअर आर. कॉपर लॉस कोण काय असतात? आय स्क्वेअर आर हे असतात. ठीक आहे, तर हे झालं इफिशियन्सीच आपलं. नाव कंडिशन फॉर मॅक्सिमम इफिशियन्सी. मॅक्सिमम इफिशियन्सीची कंडिशन काय असते हे आता आपल्याला समजून घ्यायचंय. तर मॅक्सिमम इफिशियन्सीची कंडिशन काय असते, कधी येते? तर हा फॉर्म्युला खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. ज्यावेळी कॉपर लॉस आणि आयर्न लॉस हे दोन्ही इक्वल असतात त्यावेळी मॅक्सिमम इफिशियन्सी आपल्याला ही जी इफिशियन्सी ना ही मॅक्सिमम कधी मिळणार? ज्यावेळी या दोन्ही टर्म या इक्वल असतील त्यावेळी. आयर्न लॉस आणि कॉपर लॉस या दोन्ही टर्म आपल्या इक्वल असतील त्यावेळी. देअरफॉर म्हणजे तुम्हाला एक्झाम मध्ये काय विचारतात? कंडिशन फॉर मॅक्सिमम इफिशियन्सी. कॉपर लॉस हा 1/2 असला पाहिजे, आयर्न लॉस हा 1/2 असला, या टाइपमध्ये दिलेलं असतं. एक लक्षात घ्या, यामध्ये व्हेरिएशन म्हणून काय विचारतात की कॉपर लॉसला दुसरं नाव काय आहे? व्हेरिएबल लॉस. काय म्हणतो आपण? व्हेरिएबल लॉस. आणि आयर्न लॉसला दुसरं नाव काय? फिक्स्ड लॉस. तर आपण हेही म्हणू शकतो की ज्यावेळी व्हेरिएबल लॉस आणि फिक्स्ड लॉस एक असतात त्यावेळी मॅक्सिमम इफिशियन्सी असते, किंवा कॉपर लॉस आणि आयर्न लॉस इक्वल असतात त्यावेळी मॅक्सिमम इफिशियन्सी असते. तुम्ही कुठल्याही टर्म मध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, पण हे पण लक्षात ठेवा किंवा असं देतात काही वेळी की व्हेरिएबल लॉस आणि फिक्स्ड लॉसचं काय रिलेशन? तर ते दोन्ही इक्वल पाहिजेत. बरोबर. आयर्न लॉस हे फिक्स्ड, कॉपर लॉस हे व्हेरिएबल. ठीक आहे, आता इफिशियन्सी आणि लोडचा आपण ग्राफ बघूयात. ठीक आहे, लोड म्हणजे नक्की काय असतो की करंट असतो. तो करंटवर कसा डिपेंड आहे हे बघूयात. जेव्हा लोड झिरो असतो म्हणजे आउटपुट आपलं काहीच नाहीये, त्यावेळी इफिशियन्सी पण झिरो असणार आहे, कारण की आउटपुट आपलं काहीच नाही. जसं आपण लोड कनेक्ट करतो ना, लोड आपण जसा कनेक्ट करू तसा आपली इफिशियन्सी वाढत जाते. इफिशियन्सी वाढत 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 जाते अप टू मॅक्सिमम पॉइंटला रीच होते. या पॉइंटला, ठीक आहे, या पॉइंटला, या पर्टिक्युलर पॉइंट ऑफ लोडला इफिशियन्सी मॅक्सिमम होते. त्याच्यानंतर जर लोड इन्क्रीज झाला की इफिशियन्सी आपली ड्रॉप डाऊन कमी कमी खाली यायला लागते.
ठीक आहे, तर हा झाला इफिशियन्सी वर्सेस लोडचा ग्राफ. आणि ज्या पॉईंटला इफिशियन्सी मॅक्सिमम असते त्याला आपण इथे लिहिलंय NM लिहिलंय मी, मॅक्सिमम इफिशियन्सी, एन मॅक्स. ठीक आहे, मॅक्सिमम इफिशियन्सी. आणि या पॉईंट ऑफ लोडला काय असतं, आयर्न लॉस इज इक्वल्स टू कॉपर लॉस, ही कंडिशन असते त्यावेळी. बरोबर. इथं इथं बघू शकता, फॉर मॅक्सिमम इफिशियन्सी PI इज इक्वल टू PCU. ठीक आहे, तर आता मी काय लिहिलं, मॅक्सिमम इफिशियन्सीला पण हे दोन इक्वल आहेत. आयर्न लॉस मी आहे तसे इथे लिहिले आयर्न लॉस इज इक्वल टू कॉपर लॉस. कॉपर लॉस आपण काय म्हटलं, I²R, मग मी इथे लिहिलं I²R. ला इथं R इक्विव्हॅलेंट म्हणजे टोटल रेजिस्टन्स लिहिलाय, R इक्विव्हॅलेंट. याच्यावरून मी करंट, हा करंट काय येणार बरं, ज्यावेळी मॅक्सिमम इफिशियन्सी असेल त्यावेळी करंट काय असतो, मॅक्सिमम इफिशियन्सीच्या वेळी करंट असतो √PI म्हणजे आयर्न लॉस डिवायडेड बाय R. हा असतो मॅक्सिमम इफिशियन्सीला करंट. किंवा हा फॉर्म्युला, या फॉर्म्युल्यावरचे क्वेश्चन विचारले जातात मोस्टली. किंवा मॅक्सिमम इफिशियन्सीच्या वेळी करंट किती असतो, जो फुल लोड करंट असतो, जो दिलेला असतो आपल्याला एक्झाममध्ये. असं म्हणतात एक्झाममध्ये 100 एम्पियर हा फुल लोड करंट आहे, तर आयर्न लॉस दिलेले असतात, कॉपर लॉस दिलेले असतात, आणि विचारतात की मॅक्सिमम इफिशियन्सीला करंट किती फ्लो होईल. तर तो करंट किती आपला फ्लो होईल, फुल लोडचा करंट इंटू आयर्न लॉस डिवायडेड बाय कॉपर लॉस, या दोघांना अंडर रूट मध्ये टाकलं तर आपल्याला आन्सर येणार करंट फॉर मॅक्सिमम इफिशियन्सी. ठीक आहे, हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, हा नोट करून घ्या फॉर्म्युला. हा नोट करा, हे नोट करा, हे एवढं इम्पॉर्टंट नाही पण हा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हा फॉर्म्युला नोट करा, हा फॉर्म्युला नोट करा. आणि त्याचप्रमाणे जसं करंट आपण मॅक्सिमम इफिशियन्सीला आपण कसं काढला, फुल लोड करंट इंटू PI अपॉन PCU अंडर रूट मध्ये, त्याचप्रमाणे KVA मॅक्सिमम कसं काढणार, म्हणजे मॅक्सिमम किती लोड असला पाहिजे तो कसा काढणार, KVA गिवन जे आपल्याला गिवन एक्झाम्पल मध्ये दिलेलं असतं इंटू PI अपॉन PCU अंडर रूट मध्ये. ठीक आहे, तर हे तुम्हाला असं वाटेल जास्त फॉर्म्युला बेस्ड होते, पण मित्रांनो यामध्ये फॉर्म्युलेस खूप जास्त आहेत. हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायला लागणार आहेत, कारण की याला दुसरा पर्याय नाहीये. यावरची आपण न्यूमरिकल जसे सॉल्व्ह करूयात ना, की तुम्हाला या फॉर्म्युले जरा युज होतील. हे तर दोन्ही फॉर्म्युले तर सेम आहेत बरं का. त्याच्यामध्ये करंट आहे, इथं KVA आणि KVA आहे, इथं अंडर रूट PI अपॉन PCU फुल लोड. हे तर कळलं तुम्हाला. नाव एक छोटासा इम्पॉर्टंट पॉइंट जो इथं बाकी आहे तो मी तुम्हाला सांगतो. कॉपर लॉसेस म्हणजे नक्की आपण इथं जसं बघितलं की आपण जे बघितलं PI प्लस PCU. आता हा जो कॉपर लॉस असतो ना, कॉपर लॉस हा लोडवर डिपेंड आहे, ह्याला आपण व्हेरिएबल लॉस म्हटलं. मग हा व्हेरिएबल कुठं होतंय, कसं ओळखायचं सांगतो. जर ट्रान्सफॉर्मरला आपण फुल लोड केला, कॉपर लॉसेस जास्त होतात, कारण की फुल लोड म्हणजे फुल करंट फुल होतो त्यामुळे कॉपर लॉस जास्त. मग मी लोड कमी केला, मी हाफ लोड केला, तर कॉपर लॉस होणारे कमी होतात. मी अगेन लोड कमी केला, अगेन कॉपर लॉस कमी झाले. लोड वाढवला, कॉपर लॉस वाढले. ठीक आहे, तर कॉपर लॉसेस PCU इज इक्वल्स टू x² इंटू PCU फुल लोड. हा फॉर्म्युला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, म्हणजे नक्की काय, तर हे एक्स म्हणजे काय असतो की पर्सेंटेज लोडिंग, की किती पर्सेंट आपण ट्रान्सफॉर्मर लोड करतो, ह्यावरचे पण क्वेश्चन विचारले जातात या फॉर्म्युल्यावरचे. कॉपर लॉस इज इक्वल्स टू x² इंटू PCU फुल लोड. ठीक आहे, ज्यावेळी फुल लोडचा कॉपर लॉस आपल्याला काढायचा असेल त्यावेळी एक्स किती असणार आहे, आपला 1 असणार आहे. ठीक आहे, ते तुम्हाला सांगतो मी. त्यामुळे ओव्हरऑल इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय आला, ओव्हरऑल इफिशियन्सी इज इक्वल्स टू KVA इंटू पॉवर फॅक्टर इंटू X डिवायडेड बाय KVA इंटू पॉवर फॅक्टर इंटू X इंटू लॉसेस आले ना. आता हे आउटपुट आलं, पूर्ण आउटपुट. आउटपुटमध्ये काय काय येतं, KVA, त्याला पॉवर फॅक्टर आणि त्याला इंटू लोडिंग. ज्यावेळी आता फुल लोड असतं त्यावेळी हा X येतो 1, ज्यावेळी हाफ लोड येतो त्यावेळी हा X येतो 0.5 वगैरे असं, डिवायडेड बाय KVA इंटू cos⁡ इंटू X. म्हणजे हे झालं आउटपुट, एवढं झालं आउटपुट, हे झालं ट्रान्सफॉर्मरचं आउटपुट. आता ट्रान्सफॉर्मरचे आउटपुट प्लस लॉसेस आहे, मग हा लॉस आला आयर्न लॉस आणि हा आला कॉपर लॉस. आता कॉपर लॉस हा काय घेतो आपण, x² PCU घेतो. x² PCU, हे x² म्हणजे काय की लोडिंगवर डिपेंड असतं. जर आपल्याला सांगितलं की ट्रान्सफॉर्मर हा फुल लोडला आहे तर x काय घेणार आपण 1. ट्रान्सफॉर्मर आपल्याला सांगितलं की हाफ लोडला आहे तर x काय घेणार आपण 0.5. ठीक आहे, तर हा फॉर्म्युला व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ह्याला 100% तुम्हाला मोस्टली विचारलं जाणार आहे यावरच. आता एक आपण एक्झाम्पल बघू जेणेकरून तुमचे कॉन्सेप्ट जरा क्लिअर होतील यामधले. ठीक आहे, तर एक्झाम्पल तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय हे. तर यामध्ये आपल्याला दिलंय काय की एक 25 किलो KVA, 25 KVA चा ट्रान्सफॉर्मर आहे. म्हणजे ही KVA जे आहे ते इथं आपल्याला दिले आता 25 KVA, 2000/200 व्होल्ट. 2000/200 व्होल्ट म्हणजे काय, प्रायमरीचं व्होल्टेज देतोय ते आपण 200 व्होल्ट आहे, सेकंडरीला जे व्होल्टेज आपल्याला बाहेर मिळतंय ते आहे 200 व्होल्ट. प्रायमरीला देताना 2000 व्होल्ट देतोय आणि बाहेर मिळतंय ते 200 व्होल्ट मिळते. XM म्हणजे ट्रान्सफॉर्मर आहे हा. ठीक आहे, ते शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिले. ट्रान्सफॉर्मर हॅज आयर्न लॉस इज इक्वल्स टू 350 वॅट, फुल लोड कॉपर लॉस
400 वॅट. फाइंड द इफिशियन्सी ॲट युनिटी पॉवर फॅक्टर फॉर, पहिला पॉईंट आहे फुल लोड आणि बी पॉईंट आहे हाफ लोड. आपल्याला इफिशियन्सी काढायची फुल लोडची आणि हाफ लोडची इफिशियन्सी काय असेल ते. ठीक आहे, तर हा प्रश्न आपल्याला असा गिवन आहे. मला आता यातलं काहीच माहिती नाही. सपोज तुम्हाला काहीच माहित नाही हे अज्युम करा. पहिल्यांदा काय करायचं, जे गिवन डेटा दिसतोय तो लिहायचा व्यवस्थित. 25 KVA 2000/200. आयर्न लॉस PI दिलाय 350 वॅट. फुल लोडचा कॉपर लॉस दिलाय 400 वॅट. ठीक आहे, आयर्न आपल्याला काय करायचं, इफिशियन्सी काढायची फुल लोडला आणि हाफ लोडला. पॉवर फॅक्टर काय दिलाय, युनिटी म्हणजे cos⁵1 दिलाय. न पहिला आपण बघूयात फुल लोडसाठी. फॉर फुल लोड इफिशियन्सीचा पहिल्यांदा फॉर्म्युला लिहून घ्यायचा. इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय, KVA cos⁵x डिवायडेड बाय KVA cos⁵x प्लस PI प्लस PCU x² PCU फुल लोड. ठीक आहे, नाव आता मी काय केलं, इथं कंडिशन काय दिली, फुल लोड. फुल लोड म्हणजे त्यांना हे सांगायचं की आपल्याला एक्स ची व्हॅल्यू ती आपल्याला देत आहेत. एक्स ची व्हॅल्यू काय, फुल लोड म्हणजे 100% लोड होते म्हणजेच 1. ठीक आहे, म्हणून हा एक्स तर झाला 1. आता युनिटी पॉवर फॅक्टर म्हणजे cos⁵ काय दिलाय आपल्याला 1. KVA हे किती दिलंय 25, म्हणून मी इथं 25 लिहिला. हे झालं आउटपुट. मग आउटपुट ट्रान्सफॉर्मरचं काय, 25x1 म्हणजे आउटपुट काय आलं आपलं ट्रान्सफॉर्मरचं 25. इथं आलं 25. ठीक आहे, प्लस आता लॉसेस घ्यायचे आहेत आपल्याला. लॉसेस आयर्न लॉस दिलाय 350 वॅट. आता इम्पॉर्टंट काय, युनिट कन्व्हर्जन. इथं KVA दिलंय ना, मग हा लॉस आपल्याला वॅटमध्ये दिलाय. मग हा मी किलो वॅटमध्ये घेतला. किलो वॅटमध्ये काय येणार 0.35. इथं मी लिहिला 0.35. किंवा जर तुम्हाला हा 350 घ्यायचा असेल तर इथं फक्त 25,000 घ्यावं लागतं. किलो वॅट KVA मधला किलोचा के आपल्याला कन्वर्ट करावं लागतं, मग VA मध्ये घ्यावं लागणार आपल्याला. ठीक आहे, हे युनिट कन्व्हर्जन हे बेसिक तुम्हाला यायलाच हवं. ठीक आहे, हे जर काय 350 वॅट आहे म्हणजे ते आलं 0.35 हे किलो वॅट आलं. प्लस x² PCU. आता एक्स तर दिलाय 1 म्हणून 1चा स्क्वेअर इंटू काय PCU फुल लोड. फुल लोडचा PCU काय दिलाय आपल्याला 400 वॅट, मग त्याचं आलं 0.400. मग हे काय आलं 25 × 1 म्हणजे आलं 25. हे सेम आलं इथं 25 प्लस 0.35 प्लस 1 × 0.400 म्हणजेच काय आलं 0.40. हे आहे तसं आलं. मग काय आलं 25/25 प्लस 0.35 प्लस 0.40 म्हणजे किती आलं 0.75. मग काय आलं पॉवर इफिशियन्सी काय आली 25/25.75 म्हणजे अराउंड येते 97%. तर या टाईपचा क्वेश्चन तुम्हाला आरामशीर विचारला जाऊ शकतो, कारण की याला 1 मिनिट लागतो सॉल्व्ह करण्यासाठी. आणि कॅल्सी पण म्हणजे मोस्टली तुम्ही पटापट सॉल्व्ह करू शकता हे या टाईपचे. ठीक आहे, तर हा होता क्वेश्चन. यामधला क्वेश्चन सब पॉईंट 1 की फुल लोडला काढलं. सिमिलरली आता हाफ लोडला काढायचंय. हाफ लोडला काढताना काय होणार, ऍट हाफ लोड पॉवर फॅक्टर काय दिलाय आपल्याला cos⁵ युनिटी दिलाय. ठीक आहे, मग अगेन मी फॉर्म्युला लिहिला माझा KVA cos⁵x KVA cos⁵x प्लस PI प्लस x² PCU फुल लोड. नाव आता मी काय केलं, आता मी पहिल्यांदा KVA लिहिला, किती माझा 25. cos⁵ किती आहे पॉवर फॅक्टर 1, मग तो 1 ॲज इट इज इंटू एक्स. आता इथं एक्स हाफ लोड दिलाय ना, हाफ लोड म्हणजे एक्स पण किती झाला आपला लोड आपण हाफ केला म्हणून एक्स काय आलं 0.5. मग हा इथं आला 0.5 डिवायडेड बाय अगेन 25 × 1 म्हणजे 25 × 0.5 × 0.5 प्लस PI म्हणजे आयर्न लॉस. आयर्न लॉस हा चेंज होतो का, आयर्न लॉस हा चेंज नाही होत. ह्याला आपण म्हणलंय फिक्स्ड लॉस म्हणून तो आहे तसा पुन्हा इथं लिहायचं 0.35 प्लस इथं आपल्याला काय दिलंय x² PCU. मग 0.5चा स्क्वेअर म्हणून इथे लिहिलं 0.5चा स्क्वेअर इंटू PCU फुल लोड काय आहे 400 म्हणून इथे लिहिलं 0.400. हे इथं जरा गडबड होते बरं का, हे पहिल्यांदाच तुम्ही इथं लिहा वाटलेस. म्हणजे असं PI = 0.35 किलोवॅट. आता हे सगळे KVA मध्ये घेतोय म्हणून आपण KK मध्येच करणार. आणि PCU पण काय लिहिणार 0.40 फुल लोडचा 0.40 किलोवॅट. हे मग इथं काय लिहिलं, इथं मी पॉईंट दिलाय बरं का. हा माझ्या पण लक्षात नव्हतं, मी ते 400 लिहिलं तर सुरुवातीला, परत म्हटलं हे किलोवॅट मध्ये पाहिजे म्हणून 0.400. अशा मिस्टेक आता माझ्याकडनं पण इथं मिस्टेक झाली, तुमच्याकडनं पण होऊ शकते मिस्टेक. हे छोट्या छोट्या मिस्टेक असतात बरं का, या अवॉइड कराव्या लागतात आपल्याला. हे काय आलं 25 × 1 म्हणजे 25 आणि त्याला गुणिले 0.5 म्हणजे 1/2 म्हणजे 12.5. हे 12.5 अगेन इथलं पण आलं 12.5 प्लस 0.35 प्लस 0.5चा स्क्वेअर, हा 0.5चा स्क्वेअर इंटू 0.4 इंटू 0.400. मग हे किती आलं 12.5 भागिले 12.5 प्लस 0.35. आता हे किती येते 0.5 म्हणजे 1/2चा स्क्वेअर करा ना, 1/4 इंटू 0.4 म्हणजे आलं 0.10. इथं आलं 0.10. मग हे किती आलं या दोघांची बेरीज 0.45. मग इफिशियन्सी येते अप्रॉक्सिमेटली 96.5%. एवढी आपली आली ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी.